हॅलो. माझ्या मागे हा जो तुम्हाला झाड दिसत आहे याला बहाव्याचं झाड म्हणतात आणि याचे फुलं फक्त उन्हाळ्यामध्ये फुलतात. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर फुलं आहेत याचे, पिवळे धम्मक फुलं. आणि याचा औषधी वनस्पती म्हणून सुद्धा बहावा ओळखला जातो. औषधी गुणधर्म सुद्धा बहाव्याचे झाडाचे आहेत. तर आपण जवळून याचे फुलं बघणार आहोत, कसे फुलं आहेत याचे. ते असं बघून मन एकदम प्रसन्न होते, एवढे सुंदर फुलं आहेत. मी रस्त्याने जात होती या पवनी रोडनी, तर मला हे झाड दिसलं आणि ते खूप सुंदर आहे. तर ते तुम्हाला दाखवायसाठी मी इथे थांबली आहे. बहाव्याच्या झाडाला गोल्डन शॉवर ट्री सुद्धा म्हणतात आणि बहाव्याच्या झाडाचा खूप जास्त उपयोग आहे. बहाव्याचे जे लाकूड आहे ते खूप मजबूत असते. त्याचा उपयोग बैलगाड्या, होड्या, शेतीची अवजारे, शोभेच्या वस्तू, मूर्त्या बनवण्यासाठी या लाकडाचा वापर होतो. आयुर्वेदामध्ये याच्या सालीचा काढा करून घशाच्या गाठींवर देतात. याच्या पानाचा उपयोग स्ट्रोकच्या म्हणजे मज्जातंतूच्या आजारावर वापरतात. गुरढोरं याच्या पाल्याला तोंड लावत नाहीत म्हणून हा सगळीकडे लावता येतो. आदिवासी बाव्याची फुलं आणि कळ्यांची भाजी पण करतात. पण ह्या वृक्षाचा लाकूड, पान, फूल, फळं, बिया, मूळ सगळे घटक उपयुक्त आहेत आणि याचा उपयोग प्राचीन काळापासून आयुर्वेदामध्ये करण्यात येतो. असा हा बहावा. कोणत्याही दृष्टीने त्याचा विचार केला तर केवळ अरे वा असे कौतुकाचे शब्दच बहाव्याचं झाड बघून येतो. असा हा अस्सल देशी वृक्ष. तो भरभरून फुलला की शेतकरी यावर्षी पाऊस जोरात येणार असे आजही मानतात. त्याला पावसाची चाहूल देणारा वृक्ष म्हणूनही ओळखले जाते. बहावा फुलला की पुढे 45 ते 60 दिवसात पाऊस येतो असे मानले जाते. बहावा फुललेला असताना कोणीही त्याच्या झाडाखाली बसावे, मंद वाऱ्याची झुळूक यावी आणि त्याच्या पाकळ्यांचा सडा अंगावर घ्यावा. तो आनंद मनात साठवावा आणि आयुष्यभर बहाव्याच्या फुलण्याचा, त्याच्या सौंदर्याचा, नम्रतेचा, शालीनतेची आठवण व्हावा असा हा बहावा. मस्त आहेत ना, एकदम छान. आणि ही शेंग आहे, बहाव्याची शेंग. असं वाटते की लाकूड पकडला आहे मी, पण हा लाकूड नाही, शेंग आहे बहाव्याच्या झाडाची. मला फुलं खूप आवडतात. निसर्ग फक्त डोळ्यांनी बघावा, नजरेने टिपावा. नदी, तळ, समुद्र, झाडी, डोंगर, दऱ्या, वेगवेगळे पक्षी, किती सुंदर गोष्टी असतात निसर्गात. मला स्वतःला फुलं खूपच आवडतात. वेगवेगळ्या रंगाची, सुवासाची, आकाराची, परिचित, अपरिचित अशी सगळी फुलं मला खूप आवडतात. नकळत येती ओठावरती तुला पाहता शब्द वाहवा, सोन वरखिले झुंबरले ऊन दिमाकात हा उभा बाहवा. लोलक इवले धम्मक पिवळे दवबिंदूतून बघलुकलुकती. हिरवी पर्णे जणू कोंदणे साज बाजूचा तया चढवती. कधी दिसे नववधू बावरी हळद माखली तनु सावरते. झुळकी संगे दल थरथरता डुलकानीचे जणू हालते. युवतीच्या कमनीय कटीवर झोके घेई रम्य मेखला. की धरणीवर नक्षत्रांचा गंधर्वानी झुला